नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिखट पुऱ्या. झटपट होणारी आणि अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे आपण हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त बेसन पीठ घालायचं आहे. म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ आपण घालून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण हे तीळ आणि ओवा साधारण 1-1 चमचा तीळ आणि हा ओवा आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता आणि पिठाच्या क्वांटिटीप्रमाणे आपण हे प्रमाण घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, मोठा चमचा. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. त्याआधी आपण त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊया चवीपुरतं म्हणजे. आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 चमचे आपल्याला तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत अशा होतात. आता हे सगळं आपल्याला छान एकत्र करायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा एक घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे आधी. प्रवासाला नेण्यासाठी अतिशय छान अशी ही रेसिपी आहे. 2 दिवस या पुऱ्या सहज टिकतात. पिकनिकसाठी वगैरे आपण लहान मुलांनासुद्धा या टिफिनमध्ये आपण देऊ शकतो. तर हे बघा या पद्धतीने आपण असा हा घट्ट गोळा करून घेतलेला आहे. चांगला मळून घ्यायचा आपण आणि एक आपल्याला 10 मिनिटासाठी हा झाकून ठेवायचा आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया मंद गॅसवर आणि त्याच्यानंतर आपण त्या पिठाचा एक गोळा असा काढून घेतलेला आहे आणि आपण आता याची आधी एक पोळी लाटून घेऊया. या पद्धतीने पोळी फार आपल्याला पातळ नाही लाटायची आहे आणि खूप जाडही नाही ठेवायची आहे. मीडियम अशी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. खूप पातळ जर आपण केली तर आपल्या पुऱ्या कडक होतात. तर हे बघा आपली ही पोळी लाटून तयार आहे आणि आता आपण एका वाटीच्या साहाय्याने या आपण गोल करून घेणार आहोत. ही साधारण मोठी वाटी मी इथे घेतलेली आहे. एकसारख्या येण्यासाठी आपण या वाटीच्या साहाय्याने करून घ्यायच्या. हे बघा आणि हा जो मध्ये जो स्टार राहतो तोही आपण तळून घ्यायचा. तर लहान मुलांना हा स्टार वगैरे असा तळून दिला तर छान वाटतं, वेगळा शेप. आणि दुसऱ्या पद्धतीने म्हणजे आपण एक असा छोटा गोळा करून घ्यायचा आणि त्याचीही अशी छोट्या आकाराचीच पुरी लाटून घ्यायची. हे बघा तर या पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत आणि तेल मात्र आपलं चांगलं तापलेलं हवं आहे. हे बघा एकसारख्या आकाराच्या आपल्या या पुऱ्या तयार आहेत आणि आपलं तेलही तापलेलं आहे चांगलं. तर मीडियम गॅसवर आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो असता कामा नये, नाहीतर मग पुऱ्या तेल धरून राहतात. अगदी झटपट अशा तळून होतात आणि या पुऱ्या आपण नुसत्यासुद्धा खाऊ शकतो, छान लागतात. किंवा तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर, सुक्या बटाट्याच्या भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा